नमस्कार, मैं आरती आरती मराठी रेसिपी मध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सुखा चिकन। त्यासाठी लागणारे साहित्य, दोन मोठे कांदे असे बारीक चिरून घ्यायचे, दोन टोमॅटो बारीक चिरलेले, अद्रक लसूण, ओलं खोबरं, एक लिंबू। चिकनमध्ये टाकण्यासाठी हे काही मसाले घेतले आहेत, त्याच्यामध्ये चार मिरच्या हिरव्या, दोन चम्मच लाल तिखट, दोन चम्मच धनी पावडर, तेजपत्त्याची दोन पानं, अर्धा चम्मच जिरे, एक चम्मच गरम मसाला, लवंग मिरी आणि बारीक चिरलेला कोथिंबीर। सुक्का चिकन बनवण्यासाठी मी या ठिकाणी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे। तर चला पुढची प्रोसेस करूयात। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान लागतं खाण्यासाठी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात हे ओलं खोबरं घालायचं। जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेऊन ते भाजून तेही मिक्सरमधून काढू शकता, त्यानेही खूप छान टेस्ट येते। लसूण, अद्रक, लवंग मिरी, चार हिरव्या मिरच्या, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार। ह्यात पाणी घालायचं आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची, छोटा अर्धा ग्लास पाणी, झाकण लावून हे मी मिक्सरमधून वाटून घेते। हे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, हे अशाच पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे पाणी घालून। चला तर आता आपण चिकन फ्राय करूया। हे चिकन आहे, त्यात आपण आधी हे मॅरिनेट करायला ठेवूया। एक चम्मच हळद, मी साहित्यामध्ये हळद दाखवायला विसरले, मीठ चवीनुसार टाका, मीठ व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं हाताने। हे मी हळद आणि मीठ मिक्स करून घेतलंय पूर्ण चिकनमध्ये, हे आता अर्धा तासासाठी असंच ठेवायचं। एक मोठं पातेलं घ्यायचं, गॅस चालू करायचं, त्यात तेल घालायचं। चिकन म्हटल्यावर तेल थोडं जास्तच वापरायचं, जर तुम्हाला नाही वापरायचं तुम्ही कमी करू शकता। तेल व्यवस्थित गरम झालं आहे, दोन तेजपत्त्याची पानं ते घालायचे, जिरे, बारीक चिरलेला कांदा, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा कारण आपण सुक्खं चिकन बनवतो आहे। मिक्स करायचे, छान असा कांदा फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये। बारीक चिरलेला टोमॅटो मिक्स करायचे, टोमॅटो पूर्णपणे मेश करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक असा झाला पाहिजे। टोमॅटो पटकन शिजावा त्यासाठी मी अर्धा चम्मच मीठ घालते। मी चिकनमध्येही मीठ टाकलेलं, तर त्यानुसार तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घाला। मिक्स करायचं, ह्यामध्ये आपण मसाले घालूया। लाल तिखट 2 चम्मच, तिखट कमी जास्त करू शकता। धनी पावडर 2 चम्मच मिक्स करायचं आणि हे मसाले छान असे 5 मिनटं तरी परतून घ्यायचे। त्यानंतर आपण हे वाटून घेतलेला मसाला तो घालायचा आहे खोबऱ्याचा। आणि हेही 5 मिनिटभर परतून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं। गॅस फास्ट करायचा आणि फास्ट गॅसवरती 5 मिनटं हे असंच फिरवून परतत राहायचं आहे, चम्मजने सारखं फिरवत राहायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही आणि छान फ्रायही होईल। ह्या सर्व मसाल्यांना तेल सुटलं पाहिजे, इथपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल जेव्हा सुटेल तर याचा अर्थ की आपले मसाले चांगले फ्राय झाले आहेत। बघा, मसाला आपला छान फ्राय करून झाला आहे, बाजूबाजूने तेलही सुटलं आहे मसाल्याला, याचा अर्थ आपला मसाला चांगला फ्राय झाला आहे। त्याच्यामध्ये चिकन घालायचं, हे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं ते चिकन यात टाकून द्यायचं पूर्ण। हे पाणी पण टाकायचं, पाणी फेकायचं नाही,
म्हणजे जे चिकनला पाणी सुटलं आहे तेच, आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही आहे. जेव्हा आपण मीठ आणि हळद टाकतो ना त्यावेळेला चिकनला पाणी सुटतं. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं एकदम. सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मीठ मी यात आता टाकत नाही आहे कारण मी मॅरिनेट करण्यासाठी मीठ टाकलं होतं, त्यानंतर टोमॅटो शिजवण्यासाठीही मीठ टाकलेलं. तर तुम्हीही तशाच प्रमाणे अंदाजाने मीठ घाला. वरून घालायचं आहे गरम मसाला. गरम मसाला केव्हाही वरूनच घाला कारण आपण सुक्का चिकन बनवतो तर त्याला खूप छान अशी टेस्ट येते त्याची वेगळीच. बारीक चिरलेला हिरवा कोथिंबीर थोडासा टाकते मी आणि थोडासा ठेवते आहे. तो गरम मसाला जो टाकला आहे आपण तो मिक्स नाही करायचा आहे, तर ह्याच्यावरती असंच झाकण ठेवायचं आणि हे 10 ते 15 मिनटासाठी असंच ठेवायचं आहे शिजायला. 15 मिनटं झाले आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता चिकनला किती पाणी सुटलेलं आहे, आपण ह्याच्यात अजिबात पाणी नाही घातलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. सर्व हे मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता 10 मिनटं परत झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे 10 मिनटं. आता ह्याला पाणी नाही सुटणार, आता हे असंच शिजून जाईल. चिकन शिजायला ठेवून 10 ते 15 मिनटं झाले आहेत आणि हे बघा आपलं सुखा चिकन बनून रेडी झालेलं आहे आणि चिकनचे पीसही व्यवस्थित शिजलेले आहेत. गॅस मी बंद करते. वरून घालायचं आहे हिरवा कोथिंबीर. किती छान दिसते आहे भाजी. सुखा चिकन रेसिपी एकदम चविष्ट खाण्यासाठी. गॅस मी बंद केलं आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला आता ही भाजी काढून दाखवते. ही मी आपली सुकी भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतली. वरून टाकते थोडंसं हिरवा कोथिंबीर बारीक चिरलेला, लिंबू वरून पिळून घालायचं. तर ही आपली रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. थँक्यू, बाय बाय.